तुम्ही प्रवासाला जात नाहीत, तुम्ही भटकत नाही, तुम्ही वाचतच नाही नवीन काही. जगण्याच्या हाका आता पडतच नाहीत तुमच्या कानावर. चुकून कधी देत नाही तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शबासकीची थाप. याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. स्वतःचं मन मारून तडजोड करून जगता तुम्ही. मायेनं कोणी मदत करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही. याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. सवयींचे गुलाम बनत आहात तुम्ही. रोज त्याच त्या मळक्या वाटेवर चालताय तुम्ही. चुकून कधी नवीन रस्त्याने जाऊन पाहत नाही. चुकून कधी वाट चुकत सुद्धा नाही. परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही, त्यांच्याशी काही बोलत नाही. अंगावर चढवत नाहीत नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग. याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. छातीत धडधडतच नाही तुमच्या आता. तुमचं पॅशन काय आहे हेच आठवत नाही तुम्हाला. भावनांचा अतिरेकी कल्लोळ नाही जाणवत आतल्या आत. नाही तुटत पोटात, नाहीच येत पाणी डोळ्यात. याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. या कामात मन रमत नाही असं वाटतं तरी तुम्ही चिकटून बसता त्याच नोकरीला. नाही पटत त्या व्यक्तीशी, संपलंय प्रेम हे माहिती आहे तरी. नाही पटत त्या व्यक्तीशी, संपलंय प्रेम हे माहिती आहे तरी तुम्ही रेटत बसता तेच नातं. आयुष्य बदलण्याचा धोकाच नको म्हणता. सोडत नाही चाकोरी, झपाटून झोकून देत नाही स्वतःला स्वप्नांसाठी. तोलून मापून सुरक्षित जगण्याचे सल्ले झुगारून देत एक संधी देत नाही स्वतःला स्वतःसाठी जगण्याची, आयुष्यच बदलवून टाकण्याची. याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. आयुष्यामध्ये जर तुम्हाला असं हळूहळू मरायचं नसेल तर अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन स्वतःला जिवंत ठेवावं लागतं. तेव्हा तुमच्या पुनरुत्थानाची प्रक्रिया सुरू होते.